मी आत्ता आलो आहे कात्रजच्या चौकात आणि मला एक रिक्वेस्ट आली होती की कात्रजपासून गुरुवार पेठेत जायला किती वेळ लागतो आणि ते कितपत पॉसिबल आहे हे सांगा म्हणून मी आज हा व्हिडिओ करतो आहे. आणि मला आत्ता मॅपनी सांगितलं आहे की 6.4 किलोमीटर आहे डिस्टन्स. खूप कमी आहे, त्यामुळे अगदीच पॉसिबल वाटतं आहे. आणि वेळ लागतो आहे कारनी 20 मिनटं. आपण बघूया आता किती वेळ लागतो आहे ते कात्रज परिसरातून गुरुवार पेठेत पुण्यात जायला. इथले रस्ते बऱ्यापैकी चांगले आहेत आणि कात्रजच्या भागात बऱ्यापैकी आता रहदारी वाढली आहे. इथंच भारतीय विद्यापीठ असल्यामुळे कॉलेजच्या मुलांची पण गर्दी असते. आत्ता लॉकडाऊनच्या काळात कॉलेजेस बंद असल्यामुळे तेवढी गर्दी नसली तरीसुद्धा अदरवाईज नॉर्मल पिरियडमध्ये इथं बऱ्यापैकी गर्दी वाढलेली असते आणि पीक आवर्समध्ये इथं बऱ्यापैकी ट्रॅफिक होतं. तुम्ही जर कात्रजमध्ये राहत असाल आणि तुम्हाला पुण्यात जायचं असेल तर पीक आवर्समध्ये सायकल कधी बरी पडेल, कारण जाते वेळी खूप उतार आहे. तुम्ही बघू शकत असाल बऱ्यापैकी उतार आहे. फार कष्ट नाही लागत आहेत सायकलिंग करताना, पायांवर प्रेशर येत नाही आहे. मी आता सिटी प्राईडच्या चौकात पोहोचलो आहे. 7-8 मिनटं लागली आहेत फक्त, कारण पूर्णपणे उतार होता येताना रस्त्याला आणि त्यामुळे काहीच कष्ट नाही पडत आहेत सिटी प्राईडपर्यंत तरी. आणि पुढेही स्वारगेटला जाताना सुद्धा उतारच लागणार आहे, त्यामुळे मला वाटत नाही फार कष्ट पडतात जाताना. बऱ्याच ठिकाणी असे सायकलिंगचे ट्रॅक्स केलेले आहेत, पण काही ठिकाणी काहीतरी लोकांनी गाड्या पार्क केलेल्या असतात, काही ठिकाणी काहीतरी राडा रोड असतो, त्यामुळे सायकलिंगला जरा प्रॉब्लेम येतो. पण ठीक आहे, ॲटलिस्ट तुम्ही खूप गर्दीच्या वेळेला सायकल ट्रॅकवर जाऊ शकता. सातत्य नाही ठेवता येत सायकलिंग ट्रॅकवर, कारण मध्ये मध्ये ब्रेक्स आहेत. आता आपण स्वारगेटच्या चौकात पोहोचलो आहे. नवीन ब्रिज झाल्यामुळे आपल्याला मेन सिग्नलचं ट्रॅफिक काहीच लागलं नाही आहे. आणि आता इथून घोरपडी पेठच्या मार्गाने आपण जाणार आहोत गुरुवार पेठेत. हा गुरुवार पेठेत आलो आहे आपण. हा सगळा भांडेआळी नावाचा एरिया आहे आणि आपल्याला ती डेअरी दिसलेली आहे. मला एक्झॅक्टली 25 मिनटं लागली आहे तिथे पोचायला कात्रजपासून. आणि लक्षात घ्या, साधारणपणे अर्धा तास आपण जेव्हा सायकलिंग करतो तेव्हा 250 ते 300 कॅलरीज आपल्या बर्न होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण हार्ट ऑफ द सिटी गुरुवार पेठेत आलेलो आहोत आणि इथे ट्रॅफिकचा प्रचंड प्रॉब्लेम असतो, पार्किंगचा प्रचंड प्रॉब्लेम असतो. तुम्ही रस्ते बघू शकता, छोटे छोटे रस्ते आहेत. आज दुपारची वेळ असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे, पण जशी संध्याकाळ होत जाते तसं खूप ट्रॅफिक होत जातं या भागात. आणि तेव्हा जर तुम्ही सायकलवर आलेला असाल तर सगळ्यात मेजर प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होतो, तो म्हणजे पार्किंग कुठं करायचं. उत्तम लस्सी येतली आणि मी पिता येत नाही आहे, ही अशी लस्सी जी खावी लागते. त्यांच्याशी आपण बोलूया. त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती. कधीपासून सुरू केली तुम्ही ही डेअरी? लॉकडाऊनपासून. अच्छा, म्हणजे एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की ह्या लॉकडाऊनच्या काळात बरेच लोक डिप्रेशनमध्ये गेले, बऱ्याच लोकांनी आत्महत्या केल्या, काही लोकांनी आत्महत्येचे प्रयत्न केले. पण असे पण खूप लोक आहेत आपल्या भागामध्ये, आपल्या आजूबाजूला, की ज्यांनी न खचता एक वेगळा जगण्याचा मार्ग शोधला. यांचा मूळ व्यवसाय, मी यांच्याशी मगाशी बोललो, यांचा मूळ व्यवसाय ऑर्थोपेडिक इम्प्लांट्सचा आहे. पण लॉकडाऊनच्या काळात बऱ्यापैकी त्यांचा बिझनेस हा थांबला होता लॉकडाऊनच्या काळात. मग रडत बसण्यापेक्षा, नैराश्याच्या गर्तेत जाण्यापेक्षा नवीन काहीतरी करायचं म्हणून त्यांनी ही गावरान डेअरी सुरू केली. तर मला काहीतरी
मी आता आलोच आहे, तर मला तुमच्या डेअरीविषयी महत्त्वाच्या गोष्टी काय सांगाल, की काय यावं लोकांनी तुमच्याकडं, कुठले प्रोडक्ट्स घ्यायला यावं आणि का तुमच्याकडूनच घ्यावे? आपलं गावरान डेअरीचं दूध हे 32 शिराळा कोल्हापूर इथून डायरेक्ट आपण लोकांसाठी विकण्यास आणतो. त्याच्यामध्ये आपण कुठलंही प्रोसेसिंग करत नाही. जे काय क्रीम असतं, मिल्कचं क्रीम असतं, ते क्रीम आपण अजिबात काढत नाही. त्यात विथ क्रीम आपण ते दूध लोकांसाठी सेम रेटमध्ये आपण यांना लोकांपर्यंत पोहोच. म्हणजे नक्की काय असतं, त्यात क्रीम कुठल्या प्रकारची असते, हे सगळं त्यांना आपलं दूध घेतल्यावरच कळेल. तर अशा रीतीने आजची राईड कंप्लीट झालेली आहे. वेगवेगळे प्रोडक्ट्स जसं की दूध, पनीर, ताक, आम्रखंड हे यांनी सुरू केलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा उद्देश जो होता राईड करण्याचा, कात्रजपासून गुरुवार पेठेपर्यंत तुम्ही येऊ शकता. जर तुम्ही या भागामध्ये जॉबला असाल आणि तुम्ही कात्रज परिसरात राहत असाल, कात्रज, कोंढवा ह्या भागातून तुम्हाला पेठेत येणं हे हेल्थवाईज खूप बरं आणि सोयीस्कर पडेल तुमच्या कारपेक्षा. कारण महत्त्वाची गोष्ट इथला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो आणि तो इथं तुम्ही मायनस करू शकता आणि खूप हेल्दीली तुम्ही तुमचा रोजचा व्यवहार करू शकता. त्यासाठी फक्त 25 मिनटं द्यायचे तुम्हाला दिवसातली 25 मिनटं येताना, आणि मॅक्झिमम थोडा चढ असल्यामुळे 35 मिनटापर्यंत तुम्हाला जाताना लागू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सांगत राहा, मला विचारत राहा की कुठल्या भागात तुम्ही राहता आणि तुम्हाला कुठून कुठपर्यंत जायचं आहे आणि काय जाणून घ्यायचं आहे सायकलिंगविषयी, सायकलच्या प्रवासाविषयी, त्याच्या बेनिफिट्सविषयी. थँक्यू.